नमस्कार, मी सुवर्णाज रेसिपी मराठीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे। तर आज आपण सर्वांना आवडेल अशी अगदी हॉटेल स्टाईल मेथीची भाजी कशी करायची ते बघणार आहोत। चला तर मग या मस्त रेसिपीला सुरुवात करूयात। तर इथे मी एक मोठा बाउल मेथी घेतलेली आहे। मेथी निवडून स्वच्छ धुवून बारीक अशी कट करून घेतलेली आहे। इथे मी 20 ते 25 लसणाच्या पाकळ्या बारीक अशा कट करून घेतलेल्या आहेत। तुम्ही ठेचून घेतला तरीही चालेल। या रेसिपीसाठी लसूण थोडासा जास्त लागतो। तसेच इथे मी एक मोठा कांदा आणि टोमॅटो कट करून घेतलेला आहे आणि एक मिरची मी तुकडे करून घेतलेले आहेत। तर इथे टोमॅटो आणि कांदा मिक्सरला आपल्याला जाडसर असं फिरवून घ्यायचं आहे। तर हे मी मिक्सरला फिरवून घेणार आहे। खूप बारीक अशी पेस्ट करायची नाही, थोडीशी जाडसर ठेवायची आहे। त्याचबरोबर इथे मी 1 चमचा भाजलेले शेंगदाणे घेतलेले आहेत आणि 1 चमचा तीळ घेतलेला आहे। मी हे सुद्धा भाजून घेतलेला आहे। तर या दोन्हीची सुद्धा आपल्याला पेस्ट बनवायची आहे। त्याचबरोबर इथे मी 1 मोठा चमचा बेसन घेतलेला आहे। त्याचबरोबर इथे 1 छोटा चमचा जिरे, 1 चमचा गरम मसाला, 1 छोटा चमचा हळद, चवीनुसार मीठ, हिंग घेतलेला आहे पाव चमचा आणि इथे मी बेडगी मिरची पावडर 1 छोटा चमचा घेतलेला आहे। तर याच्यामुळे रंग खूप छान येतो। तर आता हे टोमॅटो आणि कांदा मी मिक्सरला जाडसर असं फिरवून घेणार आहे। तर इथे बघू शकता जाडसर असं हे मी मिक्सरला फिरवलेलं आहे। तर हे काढून घेते आणि आता याच मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला शेंगदाणे आणि तीळ काढायचे आहेत। तर आता याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकून याची बारीक अशी आपल्याला पेस्ट बनवायची आहे। तर ही पेस्ट बनवून झालेली आहे आणि आता आपण भाजी बनवायला सुरुवात करूयात। तर मी गॅसवर कढई ठेवलेली आहे आणि त्याच्यामध्ये 2 छोटे चमचे तेल टाकलेलं आहे। तेल थोडंसं गरम झालं की त्याच्यामध्ये आपण जो लसूण घेतला होता त्याच्यातील अर्धा लसूण आता आपल्याला इथे वापरायचा आहे। लसूण थोडासा फ्राय करून त्याच्यावरती आपल्याला भाजी टाकायची आहे। तर लसूण अगदी हलकासा रंग बदलला की लगेच आपण भाजी टाकून ही सुद्धा छान मिक्स करून घेऊयात। तर 1-2 मिनिटे भाजी आपल्याला तेलावरती छान परतून घ्यायची आहे। तर गॅस आपल्याला बारीक ठेवायचा आहे आणि बारीक गॅसवर ही भाजी आपण परतून घेऊयात। तर इथे भाजी थोडीशी परतून झाल्यानंतर आपल्याला याच्यामध्ये अगदी हलकंसं मीठ टाकायचं आहे। जे आपण मीठ घेतलं होतं त्याच्यातीलच मी थोडंसं मीठ भाजीवर टाकून मिक्स करून घेते आणि 1-2 मिनिटं आता झालेली आहेत आणि आता भाजी आपण ही काढून घेऊया। तर इथे भाजी मी काढून घेतलेली आहे आणि याच कढईमध्ये परत एकदा आपल्याला 2 ते 2.5 चमचे तेल टाकायचं आहे। तेल थोडंसं गरम झालं की याच्यामध्ये आपण जिरे सुरुवातीला टाकूयात। जिरे छान फुललेले आहेत। आता याच्यामध्ये आपण हिरवी मिरची टाकलेली आहे। तुम्ही हवे तर बारीक तुकडे करून टाकू शकता मिरचीचे आणि राहिलेला पूर्ण लसूण आता मी इथे वापरलेला आहे। लसणाचा हलकासा रंग बदलू द्यायचा आहे आणि त्याच्यानंतर आपल्याला याच्यामध्ये बेसन टाकायचं आहे। बेसन हलकंसं परतून घेतल्यानंतर आपण जी टोमॅटो आणि कांद्याची पेस्ट बनवली होती ती टाकून मिक्स करून घ्यायचं आहे। हे सर्व आपल्याला छान तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचं आहे। तर बघू शकता व्यवस्थित तेल सुटलेलं आहे। तर आता याच्यामध्ये आपण शेंगदाणे आणि तिळाची जी पेस्ट बनवली होती ती टाकूयात आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे। तर हा मसाला सुद्धा आपल्याला छान तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचा आहे। गॅस जो आहे बारीक ठेवायचा आहे, मसाला खाली लागू शकतो। तर इथे बघा मसाला छान परतलेला आहे, छान तेल सुटलेलं आहे। तर आता याच्यामध्ये आपण जे कोरडे मसाले घेतले होते ते टाकायचे आहेत। गरम मसाला, हिंग, हळद आणि मीठ मी टाकलेलं आहे आणि हे सुद्धा छान परतून घ्यायचं आहे। तर हे सर्व मसाले मी व्यवस्थित परतून घेतलेले आहेत। आता याच्यामध्ये मिक्सरच्या भांड्यामध्ये जो मसाला शिल्लक राहिला होता त्याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकून मिक्स करून मी याच्यामध्ये टाकते। तर इथे तुम्ही पाणी तुमच्या आवडीप्रमाणे टाकू शकता। म्हणजे तुम्हाला पातळ भाजी करायची आहे की दाटसर भाजी करायची आहे त्याच्यानुसार तुम्ही इथे पाणी वाढवू किंवा कमी करू शकता। तर बघा मस्त अशी ही ग्रेव्ही तयार झालेली आहे आणि आता याच्यामध्ये आपल्याला जी भाजी आपण परतून घेतली होती ती याच्यामध्ये टाकून मिक्स करायची आहे। व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आहे। तर हे सर्व व्यवस्थित असं मी मिक्स करून घेतलेलं आहे आणि हे मिश्रण थोडंसं दाटसर वाटत आहे। तर याच्यामध्ये मी थोडंसं पाणी टाकते आणि मिक्स करून घेते।
आणि आता याच्यावरती आपल्याला झाकण द्यायचं आहे आणि बारीक गॅसवर ही भाजी आपल्याला 5 ते 7 मिनिटे छान शिजवून घ्यायची आहे। 6 ते 7 मिनिटे झालेली आहेत। ही भाजी आता मी चेक करते तर बघू शकता व्यवस्थित तेल सुटलेलं आहे भाजीला। मस्त आणि खमंग अशी ही भाजी तयार झालेली आहे। खायला अतिशय चविष्ट लागते। तर या पद्धतीने ही भाजी जरूर एकदा ट्राय करा। तर आपण आता ही सर्व करूया। तर बघा ही अतिशय सुंदर भाजी तयार झालेली आहे। आणि तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन जरूर दाबा। आणि हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप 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 धन्यवाद।